सरयालोकर या गुस्तीला पंतप्रधान उत्तमराव पाटील आणि नमस्ते। आज या खानापूर तालुक्यातील बलोडी या गावामध्ये आम्ही पोहोचलेलो आहे आणि बलोडी गावाचे एक पश्चिम महाराष्ट्रातले एक अग्रगण्य असं मैदान या ठिकाणी मानलं जातं। या बलोडी गावाची अशी वेगळी ओळख आहे या कुस्ती मैदानाच्या माध्यमातून। तर लाखो पब्लिक लाखो कुस्ती शौकीन या ठिकाणी उपस्थित आहेत। तर आपण काही कुस्ती शौकीन आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत। तर आपण कुठून आलात? आणि सोंगली शावाडे चरण पनुंबे शिराळा तालुका आणि पंचक्रोशीतील सगळीच आम्ही शिराळा आणि शावाडी तालुक्यातील पंचक्रोशीतील आम्ही कुस्ती शौकीन इथं बलवडीला प्रत्येक वर्षी मैदानाला येतो। तर हे गेली कित्येक वर्ष ही मैदानाची एवढं मोठं देखणं मैदान आहे। किती वर्ष झाले तुम्ही बघायला येता इतक्या लांब? आता आम्ही जवळजवळ आम्ही 10 वर्ष झाले या मैदानाला येतो। मध्ये 2 वर्ष कोरोनामुळं हे 2 वर्ष मैदान होत नव्हतं। त्याच्यामध्ये आम्ही 7 ते 8 वर्ष झाले रेग्युलर या मैदानाला प्रत्येक वर्षी येतो। आज नंबर 1 माऊली जमदाडे मोनू खुराना दिल्ली अशी लढत आहे। तर त्या कुस्तीवर तुम्ही त्या कुस्तीकडे कसं बघता? त्या कुस्तीच्या म्हणजे तशी पश्चिम महाराष्ट्रात तशी कुस्ती आम्हाला हे मैदान बघायला मिळतं। त्यामुळे ती कुस्ती परवा सिकंदर शेख आणि मनू खुराना बरोबरीत कुस्ती सुटल्या। त्या अनुषंगानं आज आम्ही या ठिकाणी माऊली जमदाडे आणि मनू खुराना कुस्ती बघण्यासाठी आज पंचक्रोशीतील सगळी लोक निश्चित आहे। पण आज ही कुस्ती कशी होईल तुम्हाला काय वाटत? बघूया आता काय थोड्या वेळात ती कुस्ती थोड्या वेळातच सगळे सर्व लोकांना बघायला मिळेल। धन्यवाद आहे। तर आज आपण बघू शकता आज बघू शकता की आपण इतकं मोठं पब्लिक कमीत कमी लाखो पब्लिक या ठिकाणी बलवडी कुस्ती मैदानामध्ये आलेलं आहे कुस्ती बघण्यासाठी। आता थोड्याच वेळामध्ये प्रमुख लढतीला सुद्धा प्रारंभ होणार आहे। कुस्ती जीवनसाठी मी अशोक सावंत, कुस्ती एक जीवन, बलवडी खानापूर।